गुड मॉर्निंग, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एक ब्लॉग मध्ये। तर मित्रांनो, आज आहे आपल्या टमाट्याची हार्वेस्टिंग आणि अशा पद्धतीचा काही आपला प्लॉट आहे। काही साऱ्या पडलाय, रात्रभर पाणी दिलेलं आहे, पाणी तुंबले साऱ्यांमध्ये। तर हे टमाटे तोडण्याचं काम किंवा हार्वेस्टिंगचं काम सुरू झालेलं आहे आणि इथे साधारणतः 3-4 जाळ्यांचा माल पडलेला आहे। बघू शकता, हे आहे आपले लालेलाल सफरचंद, गावठी सफरचंद म्हणू शकतो आपण याला। तर आता साईज थोडी बारीक झाली, पण पहिले 2-3 खोड्यांना, म्हणजे असं समजा का 4-5 खोड्याला एकदम सफरचंदच होते सगळे। हे आहे आपले गावठी सफरचंद आणि या प्लॉटची हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे आणि इकडे कॅरेट सोडलेले आहेत। बघू शकता आपल्या जाळ्या आहे, तर या जवळजवळ 92 जाळ्या आणि इथे 7-8 जाळ्या पडलेल्या होत्या, म्हणजे जवळजवळ 100 जाळी आपल्याकडे आलेली आहे। बघूया किती कॅरेट निघतात काय, तुम्हाला सर्व नोटिफिकेशन देतच राहील मी। पण पहिले आता मी बिलकतो कॅरेट भरण्यासाठी, निवड करावं लागते कारण आता शेवटचे खुडे राहिले, त्यामुळे 2 नंबर बदला जे काय आहे ते साईडला वगैरे काढावं लागतं। तर मित्रांनो, किती जाळ्या भरताय काय मी दाखवतोच तुम्हाला, पण पहिले आता मी भरून घेतो आपल्या जाळ्या। तर मित्रांनो, आत्ता या ठिकाणी 40-45 जाळ्या ज्या आहे त्या टमाटे खुडून आणि भरण्याचं काम कम्प्लीट झालेलं आहे। तिकडं चालू शेडमध्ये टमाटे भरण्याचं काम आणि टमाटे भरण्यासाठी कोण आहे काय ते तुम्हाला मिनी व्लॉगमध्ये बघायला मिळेलच। तर तुम्हाला ती बघायचं असेल कोण आहे काय टमाटे भरण्यासाठी, तर ते मिनी व्लॉगमध्ये जाऊन बघा। आणि तिकडे काही जाळ्या लावल्या, इकडे काही कॅरेट लावले, तर एवढे टमाटे आहे। आणि टमाट्याचं मार्केट देखील चांगलं आहे मित्रांनो, टमाट्याचं मार्केट जवळजवळ 500 आहे आत्ता, 500 कॅरेटपर्यंत जातं आहे। आणि अशा काही पद्धतीने टमाटे, म्हणजे खुडा जो आहे, हार्वेस्टिंग कम्प्लीट झाली, आता फक्त जाळ्या निवडण्याचं काम बाकी राहिलं आहे। तर इकडचे बरेचसे कॅरेट संपवलेले आहे बघू शकता तुम्ही, आणि हे आहे सर्व। तर मित्रांनो, गाडी आली आत्ता जाळ्या भरण्यासाठी आणि बघू शकता तुम्ही पाठीमागे आहे पप्पू नाना। तर आता त्यांनी आता टमाट्याच्या जाळीची बाजार वाढवली, दिली जाळी पाडून खाली, तर आता ती भरावा लागली। तर मित्रांनो, आत्ताच व्लॉग काढता काढता तुम्ही बघितलं टमाट्याची जाळी पडून गेली, कारण त्यांनी काय केलं, ती जाळी उचलताना, म्हणजे जी अगोदर जाळी ठेवली होती ना, ती उचलताना हिला धक्का दिला, मग ही काय झालं डायरेक्ट खाली आली फाळक्याच्या। आणि फाळकं कडीवर लावलेलं नव्हतं, पिकअपचं काम कसं आहे तुम्हाला माहिती का, फाळकं पाडलेलं असलं तर काहीच ग्रिपिंग राहत नाही त्याला। तर मग गाडी इतक्यातच काढून दिली भरून, तिकडे गेली त्या रस्त्याने, इथून तर काही दिसणार नाही। बट आत्ता टमाट्याचा प्लॉट आवरला आहे, खुड म्हणजे हार्वेस्टिंगचं काम आवरलेलं आहे। तर किती जाळ्या निघाल्या काय मी ते तुम्हाला सांगतो, 67 जाळ्या आपल्या 1 नंबरच्या झालेल्या आहे, 11 जाळ्या आपल्या 2 नंबरच्या आहे, म्हणजे मीडियम साईज असते त्या मीडियम साईजच्या आहे, आणि बदल्याच्या 3 जाळ्या आहेत। म्हणजे आता असं समजा 67 आणि 3 70 70 आणि त्या 11, म्हणजे जवळजवळ 81 आसपास जाळ्या आपल्याला झालेल्या आहे। 125 जाळीपर्यंत खुडा गेलेला मित्रांनो ह्या प्लॉटचा, बघू शकता हा प्लॉट। आणि हा चित्ताच्या महिन्यात लावलेला प्लॉट होता, थोडासा आघातच आहे, म्हणजे बराच आघात आहे, कारण तो आत्ता आवरत आला आहे आणि याच्यानंतरच्या 15 दिवसाचे प्लॉट आहे ते अजून सुरूसुद्धा झालेले नाही आहेत। तर मंडळी, मी आलो तो घरी, आत्ताच जेवण झालं, जेवण वगैरे आवरून घेतलं, आत्ता करायची मला व्लॉगची एडिटिंग। मित्रांनो, दिवसभरात जे काही कामं झाली ते मी तुम्हाला दाखवलेले आहे, पाठीमागं बसले बाबा, नंतर चाललंय बिड्या ओढण्याचं काम। आणि आत्ता मी करणार आहे व्लॉगला एडिट, तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा, मित्रांसोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा। तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय।